असं मोजलेत का रे आधी? उंची कशाची मोजाल बरं? माणसाची. तू? खांबाची. व्हेरी गुड. तू? करेक्ट. आजच्या उपक्रमात आम्ही क्षेत्रफळ ही संकल्पना घेतली आहे. याआधी मुलांनी लांबी, रुंदी, उंची प्रत्यक्ष वस्तूच्या द्वारे मोजली आहे. मुलांच्या या पूर्वज्ञानाचा आधार घेऊन क्षेत्रफळ म्हणजे काय, क्षेत्रफळ म्हणजे पृष्ठभाग मोजणे, ही संकल्पना आम्ही समजावून देत आहोत. ही स्टूलाची जागा तुम्ही कधी मोजली आहे? नाही. सतरंजीची अख्खी जागा कधी मोजली आहे? नाही. या जागेला आपण म्हणूयात पृष्ठभाग. आज आपण पृष्ठभाग मोजून बघूया. पृष्ठभाग मोजण्यासाठी मी तुकडे आणले. याला कोणता आकार म्हणायचा? चौकोन. आपण आज स्टूलाचा पृष्ठभाग मोजणार आहोत. आता मी दोघांना आणि दोघांना असं काम देणार आहे. तुम्ही दोघींनी इथून सुरुवात करायची, तुम्ही दोघांनी इथून सुरुवात करायची. तर आपण आता हे चौकोन मोजूया. तू मोजतोस? चल. 1 2 3 4 21 22 23 27 48 49. या स्टूलाच्या पृष्ठभागावर किती चौकोन मावले? 49. आता मी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू देणार आहे. दोघांनी मोजा, तिघांनी मोजा आणि तुम्ही आत्ता जसं आपण मोजलं तसं मोजायचं. जर जास्त जागा राहिली तर ती आपण सोडून देऊया. आता मी कशाचा पृष्ठभाग मोजायला देते? पाटीचा पृष्ठभाग, वहीचा पृष्ठभाग, रुमालाचा पृष्ठभाग आपण मोजूया. वस्तूचा पृष्ठभाग मोजण्यासाठी आम्ही चौरस तयार केले आहेत. हे चौरस म्हणजे पृष्ठभाग मोजण्याचं मुलांचं अप्रमाणित एकक होय. हे एकक घेऊन मुले वस्तूवरती चौरस किती बसतील हे मोजतात. हे मोजण्यासाठी मुलांना पृष्ठभाग सहज मोजता येतील अशा प्रकारच्या वस्तू आम्ही देतो, जसे रुमाल, वही, पेटी इत्यादी. आता मी तिथे लिहिलंय, वस्तूचं नाव लिहिलंय आणि किती चौकोन ते लिहिलंय. प्रत्येकाने यायचं आहे आणि तिथे आपली संख्या लिहायची. आता रुमालामध्ये किती चौकोन आहेत ते सांगा बरं मला. 36. तू ये. कागदाचा पृष्ठभाग किती होता? 35 चौकोन. लिही. जेव्हा मुलांना पृष्ठभाग कसा मोजायचा आहे हे समजले असे आम्हाला वाटते, तेव्हा पूर्ण आकृतीमध्ये चौरस न ठेवता पृष्ठभाग मोजता येईल का असा प्रश्न आम्ही मुलांना विचारतो. त्यानंतर लांबी व रुंदीचे चौरस ठेवून त्यांना क्षेत्रफळाच्या सूत्राकडे वळवतो. समजा आपल्याला ही सतरंजी मोजायची आहे, ही सगळी जागा मोजायची आहे, तर एवढे चौकोन वापरायचे का? नाही. मग काय करावं लागेल? अगदी बरोबर. पण समजा चौकोन पण नाही घ्यायचे तर मोजता येईल का? नाही मोजता येणार ना. हे रजिस्टर मोजलं किती रे होतं? आपल्याला मोठ्या जागा मोजण्यासाठी काय करायचं आहे ह्याची छोटी युक्ती सापडते का पाहूया. मी हे सगळे चौकोन काढून टाकले आता आणि 2 प्रकारचे चौकोन ठेवले. याला काय म्हणूया? रजिस्टरची रुंदी. बरोबर. आणि ही काय आहे रजिस्टरची? मी लांबीचे आणि रुंदीचे चौकोन ठेवले. रुंदीचे चौकोन मोजूया. 1 2 3 4 5. आणि लांबीचे चौकोन? 1 2 3 4 5 6 7 8. 8 आणि 5 या 2 संख्यांचा गुणाकार, बेरीज, वजाबाकी असं काय केलं तर उत्तर आपलं 40 येईल. गुणाकार करून बघा बरं. 8 आणि 5चा गुणाकार करा. 40. गुणाकार करून उत्तर किती आलं? 40. रुंदीचे चौकोन माहिती झाले आणि लांबीचे चौकोन माहिती झाले तर आपल्याला रजिस्टरचं पृष्ठभाग काढता येईल. आता तुम्ही तुमच्या वस्तूंची लांबी आणि रुंदी ठेवा आणि बाकीचे चौकोन काढून टाका आणि बघा बरं गुणाकार करता येतोय का. आपण रुमालापासून सुरुवात करूया. हां, रुमालाच्या रुंदीला किती चौकोन आहेत? 6. 6.
रुमालाच्या लांबीला किती चौकोन आहेत? 2 3 4 5 6. मग 6 आणि 6चा गुणाकार केला तर किती चौकोन? 36. रुमालाचा आहे का चौकोन 36? म्हणजे कोणत्या दोन गोष्टी आपल्याला कळल्यावर आपल्याला पृष्ठभाग मोजता येतो? रुंदी लांबी. या पृष्ठभागाला गणितात एक शब्द आहे बरं का, क्षेत्रफळ. क्षेत्रफळ. आपण काय मोजलं? क्षेत्रफळ. आता म्हणता का, लांबी गुणिले रुंदी बरोबर क्षेत्रफळ. लांबी गुणिले रुंदी बरोबर क्षेत्रफळ.